तो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोहित बारी स्पॉटलाइटच्या या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्लॅटफॉर्मवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. उद्या 1 ऑगस्ट आपली ज्योग्राफीची एक नवीन बॅच सुरू होते आहे. जे विद्यार्थी कंबाईनचं प्रिपरेशन करतात त्या कंबाईनचं प्रिपरेशन करणाऱ्या मुलांसाठीची ही बॅच आहे. ही एक रिव्हिजन कॅप्सूल बॅच आहे, ठीक आहे, ज्यामध्ये आपण एकूण 25 तासामध्ये संपूर्ण भूगोल रिवाईज करणार आहोत. आता 25 तासामध्ये सगळा भूगोल कसा रिवाईज करायचा, तर आपण सरळ काय करणार आहोत, तर जर का तुम्ही ओल्ड क्वेश्चन पेपर बघितलं तर ज्योग्राफीचा आपण काय करू शकतो, सेगमेंटेशन करू शकतो किंवा दोन भाग करू शकतो. कसे? इंडियन ज्योग्राफी वेगळं आणि महाराष्ट्राचा ज्योग्राफी वेगळा, ठीक आहे. आता ओव्हरऑल जर का तुम्ही वेटेज बघितलं तर 15 क्वेश्चन्स हे जवळपास कंबाईनला ज्योग्राफीचे असतात. त्याच्यातले जवळजवळ 5-6 प्रश्न जे असतात ते इंडियन ज्योग्राफीचे आहे, 7-8 क्वेश्चन जे असतात ते महाराष्ट्राच्या ज्योग्राफीचे आहे, आणि 1-2 प्रश्न हा असतो वर्ल्ड ज्योग्राफीचा. सो रिव्हिजन बॅच आहे म्हटल्यावरती आपण जास्तीत जास्त फोकस कशावरती करायचा, आपण जास्तीत जास्त फोकस करायचा महाराष्ट्राच्या भूगोलावरती. त्याच्यानंतर आपण सेकंड वेटेज देऊयात इंडियन ज्योग्राफीला, ठीक आहे. हा, सो हे जे आपले 25 तास आपण शिकणार आहोत, या 25 तासामध्ये आपला प्रामुख्याने भर हा इंडियन आणि महाराष्ट्राच्या ज्योग्राफीवरती असणार आहे. सो सुरुवातीला आपण काय बघूयात की महाराष्ट्राच्या भूगोलात आपण नेमकं काय काय शिकायचं आहे, ठीक आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला महाराष्ट्राचं स्थान, महाराष्ट्राचं क्षेत्रफळ, विस्तार कुठून तो कुठपर्यंत आहे, ठीक आहे, ज्याला आपण राजकीय महाराष्ट्र असं पण म्हणतो. हा राजकीय महाराष्ट्र आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, बघायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या चॅप्टरमध्ये आपण बघूया प्राकृतिक महाराष्ट्र, जो की एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप खूप महत्वाचा चॅप्टर आहे, आणि बहुतांश प्रश्न हे याच चॅप्टरमधून येत असतात. मग याच्यामध्ये काय काय शिकायचं, तर मग पश्चिम घाट काय आहे, महाराष्ट्र पठार काय आहे, कोकण किनारपट्टी काय आहे, किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या टेकड्या, महाराष्ट्रातले घाट, महाराष्ट्रातले शिखर वगैरे वगैरे, किंवा मग जे ज्या वेगवेगळ्या आपल्याला भौगोलिक संरचना महाराष्ट्रात बघायला मिळतात, या सगळ्या आपल्याला काय करायचं, या सेकंड चॅप्टरमध्ये कव्हर करायचं. त्याच्यानंतर तिसरं चॅप्टर जे असणार आहे ते आहे महाराष्ट्रातली नदी प्रणाली. एकदम मी जर म्हणजे आपण जर का प्रिव्हियस पेपर बघितल्या तर असं एकही क्वेश्चन पेपर नाही की ज्याच्यात महाराष्ट्राच्या रिव्हर सिस्टीमवरती प्रश्न आलेला नाही. ऍटलिस्ट 1 क्वेश्चन, म्हणजे काय म्हणतो, कमीत कमी एक प्रश्न, तर जास्तीत जास्त 4 प्रश्नांपर्यंत काय आले आहेत, तर आतापर्यंत त्या टॉपिकवरती प्रश्न आले. सो आपले पहिले 3 टॉपिक हे असणार आहेत, 1 राजकीय महाराष्ट्र, 2 प्राकृतिक महाराष्ट्र, 3 असणार आहे नदी प्रणाली. त्याच्यानंतर 1 छोटे काही टॉपिक्स आहेत, जसं की मग महाराष्ट्रातली मृदा आहे, महाराष्ट्रातली खनिज संपत्ती आहे, त्याच्यानंतर मग पर्यटन आहे, महाराष्ट्रातले महामार्ग आहेत, ठीक आहे. हा, सो हे जे छोटे चॅप्टर्स आहेत हे आपण काय करूयात, तर कव्हर करूयात. किंवा मग अजून एक छान चॅप्टर आहे महाराष्ट्रातली वने नावाचं, ज्याच्यावरती आलटून पालटून 1 वर्षी काय येत असतो, प्रश्न येत असतो. सो हे चॅप्टर आपण छोटे जे आहेत ते कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर जेव्हा आपण इंडियन ज्योग्राफीवरती शिफ्ट होतो, इंडियन ज्योग्राफीमध्ये सगळ्यात महत्वाचा घटक असतो प्राकृतिक भारत, ठीक आहे. राजकीय भारताला खूप वेटेज नाहीये, सगळ्यात जास्त वेटेज प्राकृतिक भारताला आहे. मग प्राकृतिक दृष्टीचे भारताचे 5 भाग पडतात, मग हिमालय काय आहे, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश काय आहे, किंवा मग त्याच्यानंतर द्वीपकल्पीय पठार कशाला म्हणायचं, किनारी मैदानी प्रदेश काय आहे, भारतीय बेट कोणकोणते आहेत, ठीक आहे. सो हे सगळे प्राकृतिक विभाग भारताचे आपल्याला त्या पहिल्या चॅप्टरमध्ये काय करायचे आहेत, तर बघायचे आहे. याच्या पहिले आपण एक चॅप्टर घेऊ ज्याच्यामध्ये इंडियन बेसिक ज्योग्राफी आपण शिकूयात, म्हणजे नेमकं नकाशा वाचन कसं करायचं, किंवा त्या 1 लेक्चरमध्ये, म्हणजे प्राकृतिक भारत शिकायच्या पहिले 1 छोटं लेक्चर घेऊयात. त्या छोट्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला संपूर्ण भारताचं काय करून देणार आहे, तर मॅप पॉइंटिंग करून देणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो एक सगळ्यात महत्वाचा घटक असतो तो असतो भारतातली नदी प्रणाली. सो आपण भारतातली नदी प्रणाली पण शिकणार आहोत, आणि त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा जसं महाराष्ट्राच्या बोलत आपण काही छोटे चॅप्टर बघितले होते किंवा छोटे टॉपिक्स आहेत, हे टॉपिक्स आपण बघणार, जसं की भारतातल्या मृदा आहेत, भारतातली खनिज संपत्ती आहे, किंवा ज्या वेगवेगळ्या खाणी आहेत भारतातल्या, त्या आपण बघणार आहोत. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातले आणि भारतातले जे काय आहेत महामार्ग आहेत, ज्यांना आपण नॅशनल हायवेज म्हणतो किंवा आपण ज्याला दन वन असं नाव दिलं तरी जमणार आहे. सो असे काही छोटे चॅप्टर आपण कव्हर करणार आहोत, ठीक आहे. बरं, आता उरला प्रश्न वर्ल्ड ज्योग्राफीचा, तर वर्ल्ड ज्योग्राफीमध्ये एक हार्डली 6-7 टॉपिक आहे ज्याच्यावरती फ्रिक्वेंटली प्रश्न येत असतात, म्हणजे परत प्रश्न येत असतात. या चॅप्टरच्या मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहे, ठीक आहे. बरं, त्याच्यात पण तुम्हाला जर काही शंका असतील तर आपण एखादं लेक्चर एक्स्ट्रा करू शकतो. सो आपली जी बॅच असणार आहे ही थोडी वाढूही शकते. आता असं नाही की सर फक्त 25 तास का, द रिव्हिजन बॅच आहे. सो मी म्हणताना असं म्हणेल की बॅच किमान 25 तासाची आहे. 1-2 तास जर का तुमच्या शंका असतील तर वाढू शकतो, ठीक आहे, त्याच्यावरती नाही, कारण की बॅच रिव्हिजन आहे. सो 26-27 तास बनवू शकतात. जर का आपल्याला वाटलं तर आपण एखादं लेक्चर एक्स्ट्रा घेऊ शकतो. एखादं लेक्चर म्हणतोय खूप जास्त मी, ठीक आहे. हा, सो बेसिकली कॅप्सूल बॅच असणार आहे जी काय असणार आहे तर तुमची 25 तासाची असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण फक्त पटापट काय करणार आहोत, रिव्हिजन करणार असतो. बरं, आता ह्या वेळेस ह्या बॅचची वेळ काय असणार आहे,
तो रोज सकाळी 8 ते 10, आता ही बॅच तुम्हाला दोघेही मोडमध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला ऑनलाईन पण अवेलेबल आहे आणि ऑफलाईन पण अवेलेबल आहे, ठीक आहे. सो तुम्ही जर का ऑनलाईन ऍडमिशन घेणार असाल तुमच्यासाठी ही बॅच ऑनलाईन पण आहे, जर का तुम्ही ऑफलाईन जाणार असाल तर तुम्हाला पुण्यातला आपल्या इन्स्टिट्यूटचा ऍड्रेस माहीतच आहे, ठीक आहे. बरं, याच्या व्यतिरिक्त जर का तुमच्या काही शंका असतील तर टीम स्पॉटलाईटशी तुम्ही संपर्क साधू शकतात, ठीक आहे. टीम स्पॉटलाईटचा अविष्की तुमच्याकडे नंबर असेल, संपर्क करा त्यांच्याशी आणि त्यांना तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं तिथे मिळतील, ठीक आहे. सो ओव्हरऑल ही एक रिव्हिजन बॅच आहे, इंडियन आणि महाराष्ट्राच्या ज्योग्राफीवरती आपण प्रामुख्याने काय करणार आहोत, भर देणार आहोत, कुठले कुठले टॉपिक शिकवणार आहे हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठीक आहे. बरं चला, सो थँक्यू सो मच, आपण लवकरच भेटूयात सकाळी 8 ते 10 च्या वेळेमध्ये, ठीक आहे. चल, धन्यवाद.